चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण प्रॉब्लेम सेट 5 यामध्ये काही उदाहरणे पाहणार आहोत. त्यापैकी पहिला जो प्रश्न आहे तो आहे फिल इन द ब्लँक्स युजिंग करेक्ट अल्टरनेटिव्ह, म्हणजेच थोडक्यात योग्य पर्याय निवडा आणि रिकामी जागा भरा. असा एक तुम्हाला 1 मार्काचा प्रश्न असतो. 1 मार्काची उदाहरणं असतात, परंतु ती उदाहरणं 1 मार्काची न समजता लक्षात घ्या, आपण सोपं म्हणून फक्त काय करतो, त्याचा पर्याय पाठ करतो. पर्याय पाठ करायचे नाही. ते जर उदाहरण समजलं तर त्याच प्रकारचं कोणतंही उदाहरण आलं तरी ते आपल्याला सोडवता येतं. त्याचबरोबर 2 मार्काच्या उदाहरणाची तयारी, 3 मार्काच्या उदाहरणाची तयारी या 1 मार्काच्या उदाहरणातूनच होत असते. आणि हे जे उदाहरणं असतात ते अतिशय पुढची मोठी उदाहरणं सोडवण्यासाठी महत्वाची असतात. हा तुमचा पायाच असतो आणि ते जर समजलं तुम्हाला मोठी मोठी उदाहरणं काही अवघड वाटत नाही. तर आता या ठिकाणी काय सांगितले पहा, काय आहे रिकामी जागा. ही सेगमेंट AB इज पॅरलल टू y ऍक्सिस, म्हणजेच रेषाखंड AB हा y अक्षाला समांतर आहे AB. आणि परत काय सांगितले, कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट A, या ठिकाणी जो A बिंदू आहे त्याचे निर्देशक 1 3, म्हणजे हा जो आहे तो x निर्देशक आणि हा y अक्षावरील निर्देशक आहे. म्हणजे x निर्देशक 1 आणि y या ठिकाणी +1 +1 +3. तर देन कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट B कॅन बी, तर B बिंदूचे निर्देशक काय असू शकतील. त्यांनी 4 पायऱ्या दिलेत, 1 2 3 4. तर साधं सोपं, जर ही रेषा y अक्षाला समांतर असेल, y अक्षाला समांतर असेल, तर या रेषेवरील कुठेही बिंदू असला, या रेषेवर B हा बिंदू कोणत्याही ठिकाणी असला तरी x निर्देशक 1च येणार. x निर्देशक किती येणार, 1च. कारण काही +1 मधून रेषा गेलेली समांतर, त्याच्यामुळे इथं जरी असलं तरी x चा निर्देशक 1, या ठिकाणी जरी असला तरी x चा निर्देशक 1. फक्त बदलणार काय, y निर्देशक बदलणार. y अक्षाला समांतर तर x निर्देशक कायम तोच राहतो आणि x अक्षाला समांतर तर y निर्देशक कायम तोच राहतो. एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आता ही y अक्षाला समांतर आहे, ही जी रेषा आहे ती y अक्षाला समांतर आहे, म्हणजे x निर्देशक कायम तोच राहणार आहे. आणि y निर्देशक कोणता असणार आहे, समजा बिंदू या ठिकाणी तर -3 असणार. समजा बिंदू या ठिकाणी आहे, समजा हा C बिंदू घेऊ, तर काय त्याचा x निर्देशक 1च राहणार आणि फक्त काय बदलणार आहे, y निर्देशक. समजा या ठिकाणी घेतलं तर या ठिकाणी सुद्धा x निर्देशक +1 आणि y निर्देशक +2 असणार आहे. म्हणजे एक लक्षात ठेवायचं की y निर्देशक पाहायचंच नाही, y निर्देशक पाहायचाच नाही. फक्त काय करायचं की x निर्देशक त्यांनी 1 दिलेला आहे, म्हणजे कोणता बिंदू असू शकणार आहे, तर ज्या बिंदूचा x निर्देशक 1 असणार आहे तो B बिंदू असणार आहे. मग या ठिकाणी हे जे आहे ते x चे निर्देशक आहे, हे आहे ते y चे निर्देशक आहे. मग x चा निर्देशक 1 कुठे आहे, या ठिकाणी आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्याचं उत्तर, मग इथला कोणता का असणार त्याचा विचार करायचा नाही. फक्त कधी समांतर रेषा असताना असा जर प्रश्न विचारला तर फक्त महत्वाचा x निर्देशक या ठिकाणी जो दिलेला आहे, A बिंदूचा जो x निर्देशक दिलेला आहे तोच B बिंदूचा सुद्धा x निर्देशक असला पाहिजे जर समांतर रेषा असेल. म्हणजे उत्तर काय द्यायचे, फक्त D या पद्धतीने उत्तर लिहायची सवय लावा. कारण का त्या ठिकाणी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला फक्त पर्याय लिहायला सांगितले जातात, त्याचं उत्तर लिहायला सांगितलं जात नाही. म्हणजे D पर्याय 1 - 3. समजा ही AB रेषा जर x अक्षाला समांतर असतील, समजा आपण या ठिकाणी रेषा काढू, ही AB रेषा आहे, AB रेषाखंड आहे. तर या ठिकाणी त्याचा प्रत्येक वेळेस y निर्देशक या ठिकाणी जरी घेतला तरी -2 येणार आहे, खाली येईल. म्हणजे इथं सुद्धा घेतलं तरी -2 येणार आहे, या ठिकाणी सुद्धा घेतलं तरी -2. फक्त x निर्देशक बदलणार. समजा या ठिकाणी आपण घेतला बिंदू, तर या ठिकाणी y निर्देशक -2 आणि x निर्देशक 2 आणि y निर्देशक -2. समजा बिंदू या ठिकाणी घेतला, 3 च्या खाली घेतला,
तरी y निर्देशक वजा 2च राहणार आहे. y निर्देशक वजा 2 आणि x निर्देशक 3. म्हणजे जर x अक्षाला समांतर असेल रेषा तर y निर्देशक बदलत नाही, तोच राहतो. आणि जर y अक्षाला जर रेषा समांतर असेल तर x निर्देशक तोच राहतो. एवढंच फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे? डी, 1 वजा 3. ही झाली पहिली रिकामी जागा. यासारखी आता दुसरी रिकामी जागा आहे. यानंतर दुसरी रिकामी जागा आहे, आउट ऑफ द फॉलोइंग पॉइंट डॅश डॅश lie to the right of the origin on x axis. म्हणजे खाली जे 4 बिंदू दिलेले आहेत त्यातील कोणता बिंदू x अक्षावर ओरिजिन पासून म्हणजेच आरंभ बिंदू पासून उजवीकडे आहे. आरंभ बिंदू म्हणजेच हा ओरिजिन पासून उजवीकडे कोणता बिंदू आहे. मग आता पहा, या ठिकाणी हा जो आरंभ बिंदू आहे त्याचे निर्देशक असतात 0 0. त्याचे जे निर्देशक असतात कोऑर्डिनेट ऑफ ओरिजिन म्हणजेच आरंभ बिंदूचे निर्देशक 0. म्हणजे x ला निर्देशक 0 असतो, y निर्देशक 0. त्यानंतर आरंभ बिंदू पासून उजवीकडे +1 +2 +3 हे बिंदू आहेत. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या की x निर्देशक या ठिकाणी x निर्देशक 1 +1 +2 म्हणजे आता ह्या बिंदूचे जर निर्देशक घ्यायचं म्हटलं तर 1 0. या बिंदूचे निर्देशक घ्यायचं म्हटलं तर 2 0. या बिंदूचे निर्देशक घ्यायचं म्हटलं तर x निर्देशक 3 y निर्देशक 0. म्हणजे प्रत्येक वेळेस तुमच्या लक्षात येत असेल की x अक्षावरील कोणत्याही बिंदूचा y निर्देशक 0 असतो. y निर्देशक 0 x अक्षावरील म्हणजे उजवीकडे जावा किंवा डावीकडे जावा, x अक्षावरील कोणत्याही बिंदूचा y निर्देशक कोऑर्डिनेट ऑफ y इज इक्वल टू 0. मग या ठिकाणी त्यांनी काय विचारलेले? उजवीकडे असणारा बिंदू. मग आता ज्या ठिकाणी 0 असेल तोच यातला बिंदू घ्यायचा आहे. परंतु कुठे विचारले त्यांनी? उजवीकडे. आता 0 या ठिकाणी पण आहे या ठिकाणी पण आहे. म्हणजे आता 2 पर्याय आपल्याला मिळतात. परंतु त्यांनी काय सांगितलंय? राईट ऑफ द ओरिजिन म्हणजे आरंभ बिंदूच्या उजवीकडे. मग आरंभ बिंदूच्या उजवीकडे अधिक चिन्ह असतं आणि आरंभ बिंदूच्या डावीकडे वजा चिन्ह असणार आहे नाही, प्रत्येक वेळेस ते असतंच. मग या ठिकाणी ह्या दोनला अधिक चिन्ह आहे म्हणजेच डी हा पर्याय या ठिकाणी लागू होते. लक्षात. आणि त्यावेळेस तुम्ही आता ही रिकामी जागा अशा पद्धतीने का लिहायची तर तुम्हाला फक्त परीक्षेमध्ये पूर्ण रिकामी जागा लिहायची नाही. फक्त समजा 2 पर्याय 2 क्रमांक त्याच्यापुढे फक्त डी लिहायचे. पूर्ण वाक्य सुद्धा लिहिण्याची आवश्यकता नाही. तर ती सवय आतापासून लागावी म्हणून मी काय करतो इथं डी पर्याय. वाटल्यास तुम्ही डी आणि 2 0 असं लिहिलं तरी चालेल. परंतु महत्वाचं काय आलं पाहिजे त्यामध्ये डी आलं पाहिजे. जर चुकून तुम्ही समजा 2 0 लिहिलं तरी बरोबर देतात. परंतु त्यांनी स्पष्ट सूचना दिलेल्या असतात की पर्यायाचा पर्याय क्रमांक लिहावा, उत्तराचा पर्याय क्रमांक लिहावा असा त्या ठिकाणी सूचना असतात. त्यामुळे डी लिहिणं आवश्यक आहे. आता हा बिंदू याचा सुद्धा y निर्देशक 0 आहे 0, परंतु x निर्देशक आहे -2 म्हणजे -1 -2. हा जो बिंदू असणार आहे तो कुठे असणार आहे? या ठिकाणी म्हणजे आरंभ बिंदूच्या डावीकडे असणार आहे x अक्षावर. आता हा बिंदू बघा आपण, हा बिंदू कोणत्या ठिकाणी असणार आहे? 0 म्हणजे x निर्देशक 0 असणार आहे आणि y निर्देशक 2 म्हणजे हा x अक्षाच्या वर बिंदू असणार आहे, x अक्षाच्या वर. आणि या ठिकाणी पाहता 2 3 2 + 2 + 3 म्हणजे 2 आणि 3 म्हणजे तो या ठिकाणी असणार आहे बिंदू. लक्षात येते? म्हणजे फक्त या ठिकाणी एकच लक्षात ठेवायचं की ते x निर्देशक आहे y निर्देशक आहे. आपला प्रश्न होता की उजवीकडे आणि x अक्षावर. मग x अक्षावर म्हटलं की y निर्देशक 0, y अक्षावर म्हटलं की x निर्देशक 0. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आणि ते 0. परंतु उजवीकडे म्हणून अधिक चिन्हाचा विचार करायचा. तर कोणताही अंक असू द्या काय फरक पडत नाही. समजा 3 आहे, समजा +5 असेल तरी सुद्धा तो आरंभ बिंदूच्या उजवीकडे. या ठिकाणी पर्याय क्रमांक डी हा हे योग्य उत्तर या दुसऱ्या रिकाम्या जागेचं आहे. यानंतर
3 क्रमांकाची रिकामी जागा आहे. फाइंड द डिस्टन्स ऑफ पॉइंट -34 फ्रॉम द ओरिजिन इज. म्हणजे -3, 4 निर्देशक असणाऱ्या बिंदूचे आरंभ बिंदूपासून, ओरिजिन म्हणजेच काय, आरंभ बिंदूपासून, म्हणजे -3, 4 या बिंदूचे या आरंभ बिंदूपासूनचे अंतर. तर इतर आकृती का महत्वाची पहा. तर आपल्याला कळलं पाहिजे की -3, 4 बिंदू कुठं असला पाहिजे. -3 हा x चा निर्देशक आहे आणि 4 y चा निर्देशक आहे. 4 हा y चा निर्देशक आहे. मग आता x अक्षावरील -3 आणि y अक्षावरील +4 हे जोडून हे जर सरळ बिंदू घेतले तर या ठिकाणी हा जो बिंदू आहे म्हणजे -3, 4 हा बिंदू या ठिकाणी आहे. तर येथून ते आरंभ बिंदूपर्यंतचं अंतर ते त्यांनी विचारलेलं आहे. मग एकदा का हा बिंदू मिळाला तर इथून इथपर्यंत अंतर काढणं काय अवघड नाही, कारण का या ठिकाणी आपल्याला काटकोन त्रिकोण मिळते. म्हणजे हे जे इथून इथपर्यंत जे अंतर आहे ते x y अक्षावरील अंतर 4 आणि इथून इथपर्यंत जे अंतर आहे ते -3 या ठिकाणी कोऑर्डिनेट आहे म्हणजे ते किती घ्यायचे 3. अंतर कधीच वजा नसतं, तर इथून इथपर्यंत किती 3 आणि इथपर्यंत 4. मग या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग म्हणजेच हायपोटेन्यूज स्क्वेअर इक्वल टू साइड 1 स्क्वेअर प्लस साइड 2 स्क्वेअर म्हणजेच 4 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर. 4 चा वर्ग 16, 3 चा वर्ग 9 म्हणजे किती आलं 25. परंतु हे काय हायपोटेन्यूज स्क्वेअर आहे, आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट काढायचं. मग हायपोटेन्यूज टेकिंग स्क्वेअर रूट बोथ साइड, हायपोटेन्यूज स्क्वेअरचं वर्गमूळ हायपोटेन्यूज आणि 25 चं 5 म्हणजेच हा जो बिंदू आहे तो या ओरिजिन पासून 5 एकक अंतरावर आहे. 5 पाहायचा कुठे आणि 5 लक्षात घ्या पॉझिटिव्ह 5 होईल, नाहीतर चुकून दिल्याचं. म्हणजे या ठिकाणी कोणता पर्याय सी 5 म्हणजे हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. आता आपण तिन्ही ठिकाणी आकृती काढल्या. आकृती काढण्याची रिकामी जागा सोडवताना अपेक्षा नसते, फक्त तुम्ही पर्याय मांडणं आवश्यक आहे. मग तुम्हाला सुरुवातीला तुम्ही आकृती काढून सोडवा, नंतर तुमचा एवढा सराव होईल याच्यावर आलेलं कोणतंही उदाहरण आलं तरी तुम्ही फक्त पर्याय पाहून त्याचं उत्तर कोणतं असू शकतं किंवा कोणतं आहे हे तुम्ही सहजासहजी सांगू शकता. फक्त सुरुवातीला सराव करण्यासाठी तुम्हाला आकृती काढणे गरजेचे आहे. आकृती काढल्यामुळे ही रिकामी जागाच नाही, त्याच्याशी संबंधित आणखून आता इथं कोणताही बिंदू देऊ द्या की तुमच्या लगेच लक्षात येणार की ह्यांचा वर्ग करायचा आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज वर्गमूळ काढली की ते अंतर मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस ही आकृती सगळं हे करायची आवश्यकता नाही, त्यावेळेस तुमच्या लगेच लक्षात येणार आहे हे 2 बिंदू यांचा वर्ग करायचा, त्यांची बेरीज आणि त्याचं वर्गमूळ. आणि तुम्हाला देताना अशाच पद्धतीचे अंक देतात की वर्ग केल्यानंतर वर्गांची बेरीज आणि त्याचं वर्गमूळ मिळणारच असतं. किंवा जर वर्गमूळ जर वेगळ्या पद्धतीचे असेल, एक वर्ग संख्या असेल म्हणजे वर्गमूळात राहील, एक वर्गमूळाच्या बाहेर राहील, तर पर्याय सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला दिला जातो. म्हणजेच सांगण्याचा उद्देश काय आहे माझा की प्रत्येक वेळेस आकृती काढू नका, परंतु सुरुवातीला सराव करताना मात्र आकृती काढून सराव करा. नंतर हळूहळू तुम्हाला आकृती काढण्याची काही आवश्यकता राहणार नाही. तर या झाल्या 3 रिकाम्या जागा. प्रॉब्लेम सेट 5 मधील प्रश्न पहिल्यातल्या 3 रिकाम्या जागा. यानंतर प्रॉब्लेम सेट 5 यामधील प्रश्न क्रमांक 2 मधील 3 उदाहरण आहेत. 2 मध्ये त्यातलं आपण 2 क्रमांकाचं उदाहरण घेत आहे. त्याच्यामध्ये पहिल्या आणि तिसऱ्या मध्ये सगळे पूर्णांक संख्या आहे, परंतु या ठिकाणी आता अपूर्णांक आलेले आहेत त्या पद्धतीने घेणार आहोत. त्यांनी काय सांगितलेले की हे जे कोऑर्डिनेट आहे, हे जे बिंदू आहेत ते एक रेषीय आहेत का, कोलिनियर म्हणजे हे 3ही बिंदू एकाच रेषेवर आहेत का नाही ते विचारलेलं आहे. मग आपण पाहिलेला डिस्टन्स फॉर्म्युला म्हणजेच अंतराचं सूत्र वापरायचं. मग या ठिकाणी 3 अंतर काढायचे, PQ, त्यानंतर QR आणि PR. सूत्र कोणतं वापरायचं पहा, अंतराचे सूत्र डिस्टन्स फॉर्म्युला. म्हणजेच अंतराचे सूत्र हे कोणते आहे, स्क्वेअर रूट
x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर हे सर्व वर्गमुळात। आता हे उदाहरण सोडवण्याची दुसरी सुद्धा पद्धत वापरली जाते स्लोप फॉर्म्युला, परंतु तुम्हाला या वर्षी तो स्लोप फॉर्म्युला नाही। माझा पहा डिस्टन्स फॉर्म्युला, सुरुवातीला PQ अंतर, मग पहा PQ इक्वल टू x2, आता हे x1 चा निर्देशक हा x2 चा, y2 x1 चा हा y1 चा, हा x2 चा हा y2 चा निर्देशक, म्हणजे हे 1 क्रमांकाचा बिंदू आणि हा 2 क्रमांकाचा बिंदू, एवढंच लक्षात ठेवायचं। मग आता x2 2 वजा x1 1 कंसाचा वर्ग अधिक y2 8/5 वजा y1 2 कंसाचा वर्ग 2 वजा 1 चा वर्ग अधिक, आता या ठिकाणी छेद काहीच नाही 1, म्हणजे यांचा लसाअ येणार आहे 5, आणि या ठिकाणी फक्त तिरकस गुणाकार करायचा, 1 गुणिले 8 8 वजा चिन्ह 2 गुणिले 5 10, म्हणजे या ठिकाणी पहा काय आलं, वर्गमुळात 1 चा वर्ग 1 अधिक या ठिकाणी वर्ग आहे 8 वजा 10 वजा 2 छेद 5 कंसाचा वर्ग, म्हणजेच काय आलं पहा 1 अधिक वजा 2 चा वर्ग अधिक 4 आणि 5 चा वर्ग 25। मग या ठिकाणी परत जसं या ठिकाणी वजाबाकी केली तशी या ठिकाणी बेरीज, या ठिकाणी छेद एकच आहे, मग आता परत इथे असावी 25, तिरकस गुणाकार 25 गुणिले 1 25 अधिक 4 गुणिले 1 4 बरोबर वर्गमुळात 29/25, परंतु या ठिकाणी पहा 5 चा वर्ग 25 चा वर्ग म्हणून 29 चा वर्ग म्हणून निघत नाही, मग वर्गमुळात 29 आहे तसंच आणि खाली 5 या वर्गमुळाच्या बाहेर, म्हणजे पहिलं जे उत्तर आलं म्हणजे PQ जे अंतर आलं ते वर्गमुळात 29/5। त्यानंतर आता परत आता QR अंतर QR वर्गमुळात, या ठिकाणी लक्षात ठेवा हा पहिला बिंदू आणि हा दुसरा बिंदू, म्हणजे x1 चे निर्देशक y1 चे निर्देशक, x2 चे निर्देशक y2 चे निर्देशक, x2 वजा x1 3 वजा 2 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 6/5 वजा 8/5 कंसाचा वर्ग बरोबर 3 वजा 2 1 चा वर्ग अधिक, आता छेद समान आहे, लसाअ काढायची काही आवश्यकता नाही, 6 वजा 8 कंसाचा वर्ग 1 चा वर्ग 1 अधिक 6 वजा 8 वेगळे चिन्ह वजा बाकी, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं वजा छेद 5 आणि त्याचा वर्ग, काय ते पहा 1 अधिक 4/25। आता या ठिकाणी परत जसं या ठिकाणी सोडवलेले तेच उत्तर काय दिले, 1 अधिक 4/25, म्हणजे त्यावेळेस उत्तर किती आलं 29 वर्गमुळात 29/5, हे पुन्हा सोडवायची काय आवश्यकता नाही, एकदा सोडवले म्हणल्यानंतर परत काय सोडवायची आवश्यकता नाही, म्हणजे हे मिळालं 1 क्रमांकाचं उत्तर, हे मिळालं 2 क्रमांकाचं उत्तर। आता परत आपल्याला अंतर कोणतं काढायचे PR, PR म्हटल्यानंतर हा पहिला बिंदू आणि हा दुसरा बिंदू, x1 y1 चे निर्देशक, x2 y2 चे निर्देशक,
3 वजा 1 कंसाचा वर्ग x2 वजा x1 अधिक y2 वजा y1 6/5 वजा 2 कंसाचा वर्ग 3 वजा 1 2 2 चा वर्ग अधिक तिथं छेद 1 लसाव्याला 5 तिरकस गुणाकार 6 आहे ते 6 वजा 5 गुणिले 2 5 गुणिले 10 कंसाचा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग 4 अधिक 6 वजा 10 वजा 4/5 चा वर्ग म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे आता 4 अधिक 4 चौक 4 चा वर्ग वजा 4 चा वर्ग 16 5 चा वर्ग 25 त्या ठिकाणी परत मी पुढे लिहितो तुम्ही बरोबर चिन्ह प्रत्येक वेळेस बरोबर चिन्ह आहे बरोबर चिन्ह ते सोडवतो ना इथं छेद एकच आहे 25 गुणिले 4 100 अधिक 1 गुणिले 16 16 छेद 25 म्हणजे किती येते वर्गमुळात 116/25 आता या ठिकाणी वर्गमूळ 25 निघते 5 आणि 116 आता आपले पाडेपाठ नसते जास्त मोठे तरी काय अडचण नाही 16 ला 2 ने तर भाग जातोय 2 ची कसोटी एकक स्थानी समसंख्या म्हणजे दोन्ही भाग परत 4 ची कसोटी एकक दशक आणि एकक स्थानचा मिळून होणारा अंक त्याला जर 4 ने भागत असेल त्या संपूर्ण संख्येला 4 ने भाग जातोच मग या ठिकाणी 2 ने भाग लावा किंवा 4 ने पण शक्यतो उदाहरण जर पटकन सोडत असेल तर जेवढ्या मोठ्या संख्येने भाग लावता येईल तेवढा प्रयत्न करायचा मग आता आपल्याला कळलं की 4 ने भाग मग 4 ने भाग लागल्यावर 4 गुणिले 4 दुनी 8 4 नवे 36 आणि सगळं वर्गमूळ मग आता याचं वर्गमूळ काय निघते 4 चं वर्गमूळ 2 एक खाली 25 25 चं वर्गमूळ 5 आणि 29 किंवा या पद्धतीने लिहा वर्गमुळात 29/5 मग आता पहा ते मिळालं 3 क्रमांकाचं फ्रॉम 1 2 and 3 सर्वात मोठी मोठी संख्या ही आहे आणि त्याची बेरीज काय येते पहिल्या आणि दुसऱ्या अंका एवढी फ्रॉम 1 2 and 3 वर्गमुळात 29/5 5 हे वर्गमुळाच्या बाहेर आहे अधिक वर्गमुळात 29/5 हे दुसरं पहिलं आलेले उत्तर आणि दुसरं आलेलं उत्तर बरोबर काय 2 म्हणून 2 वर्गमुळात 29/5 म्हणजेच काय बरं तर PQ अधिक QR बरोबर PR म्हणजे या ठिकाणी कसं आलेलं पहा PQ अधिक QR त्या दोघांची बेरीज PQ अधिक PR बरोबर कशी केवढी बेरीज झालेली PR एवढी बेरीज झालेली म्हणजेच PQR हे बिंदू एक रेषीय आहेत म्हणजेच कोलिनियर आहे सो खाली उत्तर लिहायचं त्यांनी काय विचारले डिटरमाइन गिवन पॉइंट्स आर कोलिनियर मग खाली लिहायचं सो पॉइंट P Q R आर कोलिनियर म्हणजेच बिंदू P Q R हे एक रेषीय बिंदू आहेत फक्त या ठिकाणी काय केले अंतराचं सूत्र वापरलेले म्हणजेच डिस्टन्स फॉर्म्युला 3 वेळेस वापरलेले आहे म्हणजे उदाहरण मोठं वाटेल परंतु जर छोट्या स्वरूपात घेतलं तर लगेच लक्षात येते हे झालं प्रश्न 2 क्रमांक मध्ये 2 नंबरचं उदाहरण राहिलेली 2 उदाहरणे घेतली पहिलं आणि तिसरं या पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे हे आहे प्रॉब्लेम सेट 5 मध्ये 4 क्रमांकाचं उदाहरण फाइंड द रेशियो in which line segment joining the point A and B is divided by the y axis. Find the ratio म्हणजे त्यांनी काय विचारलेलं आहे
गुणोत्तर विचारलेलं आहे. काहीच गुणोत्तर विचारलेलं आहे. तर ए आणि बी बिंदूंना जोडणारा रेषाखंड वाय, ह्या जोडणाऱ्या रेषाखंडाला वाय अक्ष कोणत्या गुणोत्तरात विभागतो? असा साधा सोपा प्रश्न आहे. ए चे निर्देशक दिलेले आहे, बी चे निर्देशक दिलेले आहे. मग हा ए बी जो रेषाखंड आहे त्याला वाय अक्ष छेदतोय. तर या ठिकाणी छेदणाऱ्या बिंदू, हा जो छेदणारा बिंदू आहे तो या ए आणि बी ला कोणत्या गुणोत्तरात विभागतोय? म्हणजे आपल्याला किंमत काढायची m/n, m/n याची किंमत काढायची. मग आता तो या बिंदूमध्ये छेदतोय. समजा आपण हा पी बिंदू घेऊ. मग याचे निर्देशक काय येणार आहेत? तर आता वाय अक्षावर आहे हा बिंदू. वाय अक्षावर असेल, जर बिंदू वाय अक्षावर असेल तर त्याचा x निर्देशक 0 असतो. x निर्देशक 0 हे नीट लक्षात ठेवा. आणि आता y निर्देशक काय माहित नाही, तो आपण कोणतेही एक अक्षर घेऊ. समजा k घेतलं किंवा ओके होईल, इथं वेगळं घेऊ. ओ समजा आर घेऊ. हे 0 आहे आणि हा आर घेतलाय आपण. लक्षात येते? म्हणजे पी बिंदूचे निर्देशक काय आले? 0 आणि आर. समजा x अक्षावर असेल बिंदू तर त्याचा y निर्देशक 0 असतो. x अक्षावर बिंदू असेल तर y निर्देशक 0, y अक्षावर बिंदू असेल तर त्याचा x निर्देशक 0. म्हणजे आता या p बिंदूमुळे त्याचे दोन भाग झालेले आहेत. तर आपल्याला m आणि n चं गुणोत्तर विचारलेलं आहे. मग नेहमीप्रमाणे आपण लिहून घ्यायचे. a चे निर्देशक काय सांगितले पाहते की 3 8. त्यानंतर b चे निर्देशक -9 3. म्हणजे ते आहेत ते x1 y1, हे x2 y2. आणि त्याचबरोबर छेदणारा बिंदू आहे p. मग त्यांचे विभाजन करणारा बिंदू आहे p. तो 0 आणि r. म्हणजे हे आपण घेतो x आणि y. जो छेदणारा बिंदू आहे तो घेतो आपण x आणि y. आणि जर परीक्षेत आकृती काढायची आवश्यकता नाही, परंतु तुमच्या माहितीसाठी जरी आकृती काढली तरी तुम्हाला हे उदाहरण एकदम सोडवायला सोपं जाणार आहे. किंवा जर लक्षात आली आकृती तर आकृती काढायची आवश्यकता नाही. फक्त या ठिकाणी तुम्हाला काय लिहावं लागणार आहे? पॉइंट P डिवाइड म्हणजे काय करतो? त्याचं विभाजन करतो. पॉइंट P डिवाइड इन कोऑर्डिनेट 0 r. फक्त एक लक्षात ठेवायचं की 0 काय घेतलं तर तो बिंदू y अक्षावर आहे आणि y अक्षावर असणाऱ्या बिंदूचे x निर्देशक हा 0 असतो. आता y निर्देशक माहिती नाही, त्याच्याबद्दल आपण अक्षर r घेतलेला आहे. मग या ठिकाणी आता आपण सेक्शन फॉर्म्युला वापरणार आहे, म्हणजेच विभाजनाचं सूत्र. मग या ठिकाणी x बाय इथे लिहायचं वाटलं बाय सेक्शन फॉर्म्युला. x बरोबर mx2 अधिक mx1 छेद m अधिक n. मग x 0 आहे, m दिलेला नाही, त्याची किंमत काढायची. गुणिले x2 वजा 9 अधिक n किंमत काढायची आहे. गुणिले x1 3 छेद m अधिक n. आता m अधिक n ने 0 ला बनायचं, म्हणजे काय येणार आहे? 0. इथे एक पायरी कमी केली तरी चालते. mn किंवा इथे सुरुवातीला कसं तुम्ही सर्वात लक्षात ठेवा 0 गुणिले m अधिक n बरोबर m गुणिले वजा 9 9m अधिक 3n. म्हणजे इथे किती आला आता? 0 बरोबर वजा 9m अधिक 3n. आता आपल्याला m छेद n पाहिजे, पण नक्की पक्षांतर कोणाचं करायचं? 9m चं करायचं का 3n चं करायचं? तर आता याचं वजा चिन्ह आहे. जर पक्षांतर केलं तर आपोआपच चिन्ह काय होणार आहे? अधिक होणार आहे, म्हणजे आपल्या सोयीचं होणार आहे. म्हणून वजा 9m चं पक्षांतर करायचं. वजा 9m बरोबर वजा 9m चं अधिक 9m 3n. त्यानंतर आपल्याला m अंशक पाहिजे आणि n छेदक पाहिजे. मग आता ज्याचं पक्षांतर करायचं नाही त्याला लिहून घ्यायचं, म्हणजे काय चुकणार नाही.
यमचं पक्षांतर करायचं नाही, यम आहे तसंच. त्यानंतर या ठिकाणचा अंक आहे तसंच, अक्षर एका बाजूला आणायचे आपल्याला आणि अंक एका बाजूला आणायचे. मग या ठिकाणचं 3 आहे तसंच. आता कोणाचं पक्षांतर करायचं, 3 गुणाकार क्रियेत, इकडे आल्यानंतर भागाकार क्रियेत, त्यानंतर 9 गुणाकार क्रियेत, इकडे आल्यानंतर भागाकार क्रियेत. 3 1 3, 3 3 9 म्हणजे किती आलं, 1/3. म्हणजे यम आणि यन यांचं गुणोत्तर 1/3. मग खाली न विसरता उत्तर लिहायचं पहा, m/n बरोबर 1/3. म्हणजे बिंदू ए बी जोडणाऱ्या रेषाखंड y म्हणजे जोडणाऱ्या रेषाखंडाला y अक्ष एकास 3 या गुणोत्तरात विभागत आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त आपण सेक्शन फॉर्म्युला वापरून हे उदाहरण सोडवलेले. सरावासाठी सुरुवातीला आकृती काढा, नंतर आकृती काढायची काही आवश्यकता नाही. फक्त या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे की ए बिंदू आणि बी बिंदू हे तर सोपंच आहे. फक्त हा बिंदू कसा घ्यायचा तेवढ्यासाठी फक्त ही आकृती आहे की हा बिंदू. आणि मग तुमच्या जर लक्षात आलं की हा y अक्षावर आहे, y अक्ष छेदतोय म्हणजे y अक्षावरील बिंदू आहे. मग y अक्षावरील x बिंदूचे निर्देशक 0 असतात, तर मग ही आकृती काढायची काही आवश्यकता नाही. तर या ठिकाणी झालं हे प्रॉब्लेम सेट 5 मधील 4 क्रमांकाचं उदाहरण. व्हिडिओ व्यवस्थित पहा, उदाहरण व्यवस्थित लिहून काढल्यानंतर न पाहता उदाहरण सोडवायचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी आपण थांबूया.